नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये। आज आपण बनवून घेणार आहोत तर इथे मी घेतलेली आहे हरभऱ्याची सुकवलेली भाजी। तर ही भाजी ओली जेव्हा असते त्यावेळेस या भाजीला खुडली जाते, व्यवस्थित निवडली जाते आणि या भाजीला सावलीमध्ये बऱ्यापैकी सुकवलं जातं। तर सुकवून ही भाजी अशा प्रकारे तयार झालेली आहे। ही भाजी आता आपण छान अशी फोडणी देऊन तयार करून घेतलेली आहे। ही भाजी तुम्ही भाकरी चपाती सोबत खाऊ शकता। तर कधी भाज्या नसतात त्यावेळेस तुम्ही ही भाजी सुकवलेली नक्की बनवून बघा, फार चविष्ट लागते। तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। इथे मी 1 वाटीभर सुकवलेली भाजी घेतलेली आहे, निवडलेली आहे। तर आता ही भाजी निवडायची कशी? या भाजीमध्ये जर या भाजीची देठ किंवा शिरा असतील तर त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे ही निवडून घेतलेली भाजी आपण वाटीभर इथे घेतलेली आहे। तर आता ही भाजी मी निवडून घेतलेली आहे, गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय। तर आता ही भाजी मी फक्त 2 व्यक्तींकरिता बनवणार आहे, त्यामुळे या भाजीसाठी आपल्याला 1.5 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचे। तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि लहान 3 आकाराच्या आपल्याला हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत। तर आता कांदा आणि हिरवी मिरची आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे। यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डाळीचा वापर देखील करू शकता, पण हरभऱ्याची सुकी भाजी ही शक्यतो डाळ न वापरता बनवली जाते। यामध्ये शेंगदाण्याचं भरडसर असं कूट वापरलं जातं। तर आता कांदा आणि मिरची आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत। आता यामध्ये आपण 5 ते 6 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत। आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्या भाजीला चव देणारी म्हणजे खमंग अशी फोडणी तयार करणं गरजेचं असतं। तर फोडणीमध्ये कांदा आणि लसूण आवर्जून घाला। तर लसणाची फोडणी या भाजीला दिल्यामुळे ही भाजी अतिशय खमंग तयार होते। तर लसूण देखील आपण कांदा आणि मिरची सोबत परतवून घेणार आहोत। कांदा, लसूण, हिरवी मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जी भाजी घेतली होती सुकवलेल्या हरभऱ्याची पालेभाजी, ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत। बऱ्याचदा काही लोक काय करतात की ही फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून घेतात आणि पाणी उकळल्यानंतर ही भाजी त्यामध्ये घातली जाते। तर दोन्ही प्रकारे तुम्ही ही भाजी बनवू शकता। तर आता फोडणीमध्येच ही भाजी मी घालून घेतलेली आहे। हलकीशी या भाजीला आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया, मिक्स करून घेऊया याला। व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपण लगेचच ही भाजी शिजण्यासाठी पाणी घालून घेणार आहोत। तर भाजीचं प्रमाण कमी आहे त्यामुळे इथे जवळपास मी पाव ग्लास इतकं पाणी घालून घेतलेले। पुन्हा एकदा याला आपण मिक्स करून घेऊया। छान अशी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचं जे दाणेदार भरडसर जे कूट आहे ते आपण घालून घेणार आहोत। इथे तुम्ही भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालू शकता किंवा कच्च्या शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता। तर आता इथे मी कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे। तर जवळपास 1.5 ते 2 मूठ इतकं मी शेंगदाण्याचं भरड घालून घेणार आहे। आता इथे मी शेंगदाण्याचं जे कूट घातलेलं आहे ते जास्त बारीक देखील घातलेले नाही, भरडसर म्हणजे दाणेदार असं ओबडधोबड कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे। म्हणजे खाताने हे शेंगदाण्याचे जे दाणेदार दाणे आहेत ते दाताखाली येतात आणि भाजी चवीला अतिशय चविष्ट लागते। तर हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे। आता या भाजीला शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत। त्याआधी आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे। एकदा मिक्स करून घेऊया आणि मग यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत। तर ही भाजी लगेचच शिजली जाते। तर त्या भाजीचं प्रमाण देखील कमी आहे। यावर झाकण ठेवूया। गॅस इथे आपल्याला लो टू मीडियम आचेवरती ठेवून घ्यायचा आहे आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। तर जवळपास 5 मिनिटानंतर आपण आता हे झाकण काढून घेणार आहोत। पाणी बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे। तर आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊया। तर आता ही हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे। ही हरभऱ्याची भाजी जास्त कोरडी देखील करायची नाही। अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे। पाणी सगळं आटलेलं आहे, पण जास्तच आपण हे पाणी आटवून घेतलेलं नाही। अशा प्रकारे ही भाजी आपण झटपटरित्या बनवून घेऊ शकतो। बऱ्याचदा आपल्या घरामध्ये भाज्या नसतात, शक्यतो पावसाळ्यामध्ये भाज्यांचे खूप प्रॉब्लेम असतात। अशा वेळेस थंडीच्या सीझनमध्ये ही हरभऱ्याची भाजी शेतामध्ये उगवून आलेली असते आणि ही हरभऱ्याची कोवळी कोवळी पानं काढून ती पानं सुकवून अशा प्रकारे ही भाजी आपण साठवून ठेवू शकतो। तर ही भाजी तुम्ही भाकरी चपाती सोबत खाऊ शकता। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय।